नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. शक्तीपीठमुळे कोकणातील अमूल्य वनसंपदा, दुर्मिळ वन्यजीवांचं अस्तित्व धोक्यात. बारामती पोटनिवडणुकीत काँग्रेसची माघार. आणि मालवण समुद्रात एलईडी नौकांवर धडक कारवाई. आता पाहूया सविस्तर बातम्या. वराडकर हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज कट्टाच्या शताब्दी महोत्सवात 11 एप्रिलपासून शानदार प्रारंभ होत आहे. सोहळ्यास उद्घाटक म्हणून खासदार नारायण राणे यांच्यासहित मान्यवर उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती कट्टा पंचक्रोशी शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष अजयराज वराडकर आणि पदाधिकाऱ्यांनी दिली आहे. कट्टा पंचक्रोशी शिक्षण प्रसारक मंडळ संचलित वराडकर हायस्कूलच्या शतक महोत्सवी वर्षानिमित्त उपस्थित असणाऱ्या सर्व माझ्या पत्रकार बंधू भगिनींनो, आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. कट्टा पंचक्रोशी शिक्षण प्रसारक मंडळ हे 1926 साली योगात्मक काकासाहेब वराडकर यांनी स्थापन केलेलं आहे आणि तिथून 2026 म्हणजे जवळजवळ 100 वर्ष हे ज्ञानदानाचं काम सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये ही संस्था वराडकर हायस्कूल, वराडकर इंग्लिश मीडियम स्कूल आणि डॉक्टर दादासाहेब वराडकर कला व वाणिज्य महाविद्यालय या 3 युनिटच्या माध्यमातून करत आहे. म्हणजे आजपर्यंत लाखो विद्यार्थी इथून पासआउट होऊन गेलेले आहेत. अनेकांनी एक वेगळ्या समाजामध्ये एक वेगळ्या पद्धतीनं आपलं नाव लौकिक कमवलेलं आहे. तर अशा ह्या शिक्षण संस्थेमधील वराडकर हायस्कूलचं हे 100वे वर्ष 11, 12, 13, 14 एप्रिल रोजी आम्ही त्याची सुरुवात करत आहे ह्या वर्षी शतक महोत्सवी वर्षाची. आणि त्या शतक महोत्सवी वर्षामध्ये आम्ही माननीय खासदार नारायणरावजी राणे, पालकमंत्री निलेश राणे, काय कोण आहे आणि जिल्हाधिकारी आणखी हे कोण आशिष असे अनेक मान्यवर ह्याच्यामध्ये आपले उपस्थित लावणार आहेत. आणि ह्या माध्यमातून संस्थेच्या माध्यमातून 3 युनिटचे आमचे कर्मचारी आहेत, शिक्षक वर्ग आहेत, हे खूप जोमाने कामाला लागले आहेत. माझे विद्यार्थी जोमाने कामाला लागले आहेत, आम्ही सगळे जोमाने कामाला लागलेलो आहे. आणि एक वेगळ्या पद्धतीनं हा न भूतो न भविष्यती असा एक सुंदर कार्यक्रम, देखणा कार्यक्रम आपल्याला करायचा आहे. ह्या अनुषंगानं आम्ही सगळी कामाला लागलो आहे. या वर्षीपासून आम्ही नवीन एक वाढीव इमारत आम्ही त्याचं बांधकाम सुरू केलं आहे. आणखीन एक नवीन इमारतीचं आमचं प्रयोजन आहे. आमच्या डोक्यामध्ये एक मनीषा आहे. तर त्या माध्यमातून ह्या शतक महोत्सव वर्षानिमित्त आम्ही ह्या गोष्टीचं आम्ही हे करणार आहोत. मोठे रोवलेले आहेत आम्ही. तर आमच्या ह्या 4 दिवसाचं ज्या पद्धतीचं जे आमचं वृत्तांकन आहे ते तुम्ही तुमच्या स्पेसिफिक तुमच्या ह्याच्यामध्ये करालच, त्याबद्दल आम्हाला दुमत नाही आहे. पण तुमचं सहकार्य असं नेहमी आम्हाला लागू देत अशी मी तुम्हाला एक प्रामाणिक अपेक्षा मी तुमच्याकडे व्यक्त करतो आहे. आणखी तुम्हाला थोड्या वेळात आम्ही तुमची सगळी निमंत्रण पत्रिका आणि प्रेस नोट आम्ही देऊ, त्याबद्दल वादच नाही. 100व्या वर्षी आणायचे सरकारकडून आम्हाला ह्या गोष्टी समजल्या, त्यामुळे आम्ही हा अभ्यासक्रम नव्याने आता आम्ही ह्या वर्षीपासून सुरू करतो. की हॉस्पिटॅलिटी मॅनेजमेंट आणखी टुरिझम त्या 2 ह्याच्यामध्ये आपण गावची मुलं आहेत की त्यांना काहीतरी चांगला रोजगार मिळाला. आणि आज टुरिझम आपल्या कोकणामध्ये खूप चांगल्या पद्धतीने फोफावत आहे. आणि त्यासाठी ह्या गोष्टींची आवश्यकता आहे की बेसिक गोष्टी काय, कशा पद्धतीनं आपण तिथे सर्वाइव्ह व्हायला पाहिजे, त्यासाठी काय ट्रेनिंग घेतलं लागेल, त्या पद्धतीचं ट्रेनिंग आपल्या ह्या अभ्यासक्रमातून मुलांच्यापर्यंत जाईल. आणि पुढची पिढी जी आहे ते ह्याच्यामध्ये फील्डमध्ये चांगल्या पद्धतीनं आपला ठसा उमटू शकेल असं मला वाटतं ह्याच्यामध्ये. आणि 5-6 वर्षापूर्वी मला असंच एक आमचं एक काय असते, आम्ही सगळे सहकार्यांचा एक चांगला आमचा गोष्ट म्हणजे आम्हाला आनंद वाटेल की असं कुठं काही चांगली गोष्ट असेल ना तर आम्ही मुद्दाम व्हिजिट करतो. आम्ही स्वतःचं पेट्रोल गाडी करून आम्ही जातो आणि तिथं काय चाललं ते बघतो, कारण ती आमच्याकडे राबवताना योग्य होईल. असंच 5-6 वर्षापूर्वी मला एक निनावी फोन आला की असं आहे आणखी ही तुमच्याकडे योजना तुम्ही राबवताय का बघा. तर ठीक आहे म्हटलं. मग माझ्या सहकार्याला मी घेतला आणि आम्ही दाभोळ हायस्कूलला आम्ही गेलो. दाभोळ हायस्कूलमध्ये त्यांच्याकडे ती आयुर्वेदिक एक प्रकल्प राबवत होते की त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी पुण्याची एक कॉस्ट टू कलेक्ट ही संस्था आहे, त्या संस्थेच्या माध्यमातून ही ॲक्च्युली तर त्यांनी तिथं आम्ही ते बघितलं. आम्हाला खूप चांगलं वाटलं की ह्या मुलांना एक बेसिक नॉलेज येण्यासाठी ही खूप उपयोगी होईल. म्हणून आम्ही
स्वतः संस्थेने इन्व्हेस्ट करून 5.5 लाख रुपये आम्ही स्वतः इन्व्हेस्ट करून ते मटेरियल आणून त्यांच्याशी आम्ही कनेक्ट झालो आणि त्या कॉस्ट टू कनेक्टच्या उगम या संस्थेच्या माध्यमातून आम्ही गेली 3-4 वर्ष ही सेवा जी देतोय त्यातून अनेक चांगले विद्यार्थी घडत आहेत. हे आमच्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे, कारण अशा गोष्टी घडणं, कोकणामध्ये इतकं चांगलं टॅलेंट आहे ते कसं वरती येईल यासाठी आम्ही सगळेजण प्रयत्न करतोय आणि त्याला एक चांगलं यश येतं. आणि ह्या 100व्या वर्षी इथून पुढे अजूनही आम्हाला चांगले काही ॲक्टिव्हिटीज असतील त्या आम्हाला राबवायच्या आहेत. जसं टुरिझमचं आणखी आहे हे या वर्षीपासून आम्ही राबवू, अशा अनेक योजना आम्ही भविष्यामध्ये राबवतो. वर्ष झाली आपल्या शाळेचा निकाल सतत 100% लागतो. तिन्ही युनिटचा, 10वीचा असू दे, 10वी इंग्लिश मिडियम असू देत, मराठी मिडियम असू देत, 11वी 12वी सायन्स, ह्या तिन्ही युनिटचा निकाल आपला 100% लागतो. आणि 3 वर्षापूर्वी एक सगळ्यात भूषणावह गोष्ट अशी झाली की आमच्या इंग्लिश मिडियमचा एक विद्यार्थी भारतामध्ये 13वा आणि महाराष्ट्रामध्ये पहिला आला होता मेडिकलमध्ये, नीटमध्ये. आणि ही खूप भूषणा झाली. जे हे जर शहरी भागात असतं तर खूप मोठं प्रोपोगंडा झाला असता, पण आमच्याकडे ते झालं नाही. पण दरवर्षी आमच्याकडे खूप चांगल्या पद्धतीनं आमचे शिक्षक इतके चांगल्या पद्धतीने शिक्षित करतात की आज टॅलेंटला कमी नाही आपल्याकडे. त्या मुलांना घडवायचं काम आमचे शिक्षक करतात, याचा आम्हाला सगळ्यांना अभिमान आहे. आणि ह्या 100% निकालामुळं आमच्याकडून गावच्या लोकांच्या किंवा या परिसरातील लोकांच्या अपेक्षा पण खूप वाढल्यात की दरवर्षी इतक्या चांगल्या पद्धतीने आमचे शिक्षक मेहनत घेत आहेत, त्याला फळ चांगलं येते. आणि हे आता कसं आहे की तुमच्याकडे जे पत्रकार आहेत प्रफुल्ल देसाई, हे देखील आमच्याकडे काही पार्ट टाइम काम करत आहेत. त्यांनी देखील खूप चांगलं मेहनत घेतात, नाटक बसवणं किंवा काही गोष्टी याच्यामध्ये ते खूप चांगल्या पद्धतीने सहकार्य देत असतात. आणि 3 युनिटचे आमचे जे इंचार्ज आहेत, म्हणजे आमच्या गावरे मॅडम असतील, नाईक सर असतील आणि मिराशी सर, हे तिन्ही देखील पर्सनली शिक्षकांशी संवाद साधत असतात. आणि आमच्याकडं आमचं मॅनेजमेंट महिन्यातून एक सभा आमच्या सर्व शिक्षकांच्या बरोबर आमची कॉमन असते, ठरली असते, जिथं शिक्षकांचे काही प्रॉब्लेम्स असतील किंवा त्यांची काही समस्या असतील त्याच्यावरती आम्हाला निराकरण करायला सोयीच होते. जसं मॅडम त्याच्या पद्धतीने किंवा हे सगळे त्याच्या पद्धतीने करतात, पण मॅनेजमेंट देखील त्या पद्धतीनं आमचं इन्व्हॉल्वमेंट असतं. आणि परिसर कसा चांगल्या पद्धतीनं एक नावलौकिकाला यावं ह्यासाठी आमचे सगळ्यांचे प्रयत्न असतात. मला क्लिअर केलं कारण काय पूर्वीपासून या संस्थेवर असल्यामुळे याला काही गोष्टी माहीत आहेत. मी सांगू शकलो असतो, पण मला ह्या गोष्टी चक्कर आठवणार नाही, कारण हे त्याच्या फील्डमध्ये असल्यामुळे खूप चांगल्या पद्धतीने सांगितलं आहे. जे मला 33 वर्ष झाली या संस्थेत. तर मगाशी त्यांनी जे सांगितलं की बाबासाहेब आंबेडकरांचं, ते खरंच इतकं तुम्ही त्याच्यावरती एक चांगली कथा लिहू शकाल किंवा तुम्ही तुमच्या ह्याच्यामध्ये प्रेझेंट करू शकाल. 1929 मध्ये वराड कुरकाळ्याजवळ एक सावकार ग्रामस्थांना खूप त्रास द्यायचा. त्याचं जुलमी पद्धतीने त्यांचं वसुली व्हायची. इतका त्रास द्यायचा की म्हणजे लोकांना असंही व्हायचं, स्त्रियांच्यावर अत्याचार, मुलांच्यावर अत्याचार, म्हणजे त्यांचं शेतसारा निघून द्यायचा. आणि अशा ह्याच्यामध्ये गावातले काही 4 तरुण एकत्र येऊन त्यांनी ठरवलं की ह्या सावकारला आपण त्याचा काटा काढायचा. आणि त्यांनी त्यावेळेला त्या सावकाराचा खून केला, म्हणजे त्याचा वध केला. आणि त्याचे 4 दिवसानंतर त्याला ब्रिटिश गव्हर्नमेंट होतं, त्यांना लक्षात आलं, त्यांच्या खबऱ्यांनी त्यांनी सांगितलं की ठराविक लोक आहेत त्यांची नावं सांगितली. तर त्या लोकांना अटक करायला ब्रिटिश गव्हर्नमेंटचे सगळे जे पोलीस होते त्याला ज्या आले त्यावेळेला एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे गावच्या स्त्रिया सगळ्या पुढं आल्या, त्यांनी आगळामध्ये हात केले आणि आम्ही मारलो म्हणून ते सगळ्या पोलिसांच्या आजूबाजूने त्यांनी, त्यामुळं त्याच्यावर अर्थ यायला लागला. आणखी लोकांना समज सैनिकांना यांना माहिती होतं पोलिसांना. त्यांनी ठरवली दाजी पवार म्हणून होते ते आणि त्यांच्या मित्रांना त्यांनी अटक केलं. त्यावेळेला गावकऱ्यांनी काकासाहेबांच्याकडे ते इथे आले. काकासाहेबांनी सांगितलं की ह्या अशा गोष्टीतनं ह्या गोष्टी घडलेल्या आहेत. तर काकासाहेबांनी त्याची जबाबदारी स्वीकारून आंबेडकरांच्याकडे गेले. आंबेडकरांना आपण इन्व्हाइट केलं, तुम्ही गावी या आणि सत्य परिस्थिती जाणून घेऊन त्याच्यावरती काहीतरी आपण निर्णय घेऊया असं त्यांनी सांगितलं. आंबेडकर त्यावेळेसाठी अभ्यासासाठी इथं आले. तर त्यावेळेला कसं होतं की परिस्थिती अशी होती की अस्पृश्यता सगळीकडे होती, शक्यतो अशा गोष्टीमध्ये कोणी एंटरटेन करत नव्हतं. मग इथं कौलारू शाळा होती, त्या कौलारू शाळामध्ये 8 दिवस बाबासाहेब आंबेडकर राहिले. डॉक्टर काकासाहेबांनी म्हणजे योगात्मा काकासाहेबांनी 8 दिवस स्वतःच्या हाताने रांधून त्यांना वाढलं. 8 दिवस त्यांनी स्टडी केला आणि त्यांना फाशी झालेली शिक्षा ही जन्मठेपेवर कन्वर्ट केली त्यावेळेला. आणि अशा पद्धतीने तो एक वेगळा इतिहास ह्या जागेचा त्यावेळेचा आहे. जे मगाशी नाईक सरांनी जे सांगितलं खरंच आहे ते
की तसं बघायला गेलं तरी ही वास्तू असते तर एक वेगळं मॉन्युमेंट झालं असतं आता आज कदाचित. ठीक आहे, म्हणजे आम्हाला पण ते शल्य आहे, कारण पूर्वी काही या वेळानुरूप काही गोष्टी घडल्या त्याला आपण परत हे करू शकत नाही. पण अशा काही गोष्टी आहेत आणि आता आपल्या संस्थेच्या माध्यमातून किंवा शाळेच्या माध्यमातून IPTच्या माध्यमातून काही गोष्टी आपण इंट्रोड्यूस केल्या आहेत. छोटे छोट्या कार्पेंटरी असू देत, म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी जर आपण इथे प्रशिक्षण देतोय. आणि आपली संस्थेचे विश्वस्त आहेत जे कर्नल वराडकर, त्यांनी 2 वर्षापूर्वी एक योजना मुद्दाम आमच्या शाळेमध्ये आम्ही राबवली, गावी राहा आणि मोठे व्हा. म्हणजे कसं होतंय की आपल्या गावची लोक नोकरीच्या निमित्तानं मुंबईला वगैरे जातात आणि बाहेरची लोक इथे येऊन धंदा करतायत आणि आपण म्हणतोय तू येऊन इथे एवढं मोठं झालं, तुम्ही तिकडे गेलात पण तो इथे आला ना, मग तुम्ही गावी राहा आणि मोठे व्हा. अशा टाईपमध्ये एक कन्सेप्ट आम्ही रुजवतोय. त्याला चांगलं यश येताना दिसतंय आजकाल आम्हाला. म्हणजे अनेक मुलं स्वयंस्फूर्तीनं अशा काही गोष्टी करताना दिसत आहेत. ही खूप चांगली गोष्ट जमेची बाजू आमच्या शाळेच्या वतीनं आम्ही करतोय असं आम्हाला वाटतं. 3 वर्षामध्ये आम्हाला हे चांगलं फ्रुटफुल गोष्टी समजल्या. आता मी तुम्हाला विनंती करतो, आम्ही तुम्हाला प्रेस नोट देऊच, पण तुम्हाला काय याच्यावर आम्हाला काय विचार. शक्तिपीठ महामार्गाचं पुनर्रेखांकन आता केगत कुंभवडे इथून तळकट झोळंबे मार्गे डेगवे बांधा अशा अतिसंवेदनशील आणि जैवविविधतेने नटलेल्या भागातून करण्याचं निश्चित झालंय. मात्र या प्रस्तावित मार्गामुळे कोकणातील अमूल्य वनसंपदा आणि दुर्मिळ वन्यजीवांचं अस्तित्व धोक्यात आल्याचं मत सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर जयेंद्र परोळेकर यांनी व्यक्त करत चिंता व्यक्त केली आहे. सध्या सर्वच लोकांना गॅसची टंचाई भासत असल्यामुळे सर्वच जण आपल्याला कनेक्शन मिळण्यासाठी अर्ज भरतायत आणि आता जवळपास 500 कनेक्शन कंपनीला मिळालेले आहेत आणि त्यांचं काम जोरात चालू आहे. आता जवळपास 550च्या वर कनेक्शन झालेले आहेत आणि सर्व त्यांच्या कंपनीची माणसं सावंतवाडी शहरामध्ये फिरत आहेत. ज्या ठिकाणी कनेक्शन पाईपलाईन पोचलेली आहे त्या एरियात ते लोक फिरत आहेत. जे लोक फॉर्म घेत आहेत त्यांना कनेक्शन नक्कीच मिळेल. 2 महिन्यामध्ये पाऊस जर मध्ये नाही पडला तर 2 महिन्यामध्ये पूर्ण होऊ शकते सावंतवाडीचा एरिया. सावंतवाडीकरांचा चांगला प्रतिसाद आहे. सर्व लोक सध्या एवढं काम चालू असताना पण सांभाळून घेत आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे त्यांचा काय म्हणतात त्यांच्याशिवाय आपण काम करू नाही शकत, कारण त्यांचा सपोर्ट आहे तरच आपण काम करू शकतोय. कारण सध्या पाण्याचा पण लाईन चालू आहेत, त्याच्यामुळे सगळ्यांना सध्या गंभीर परिस्थिती आहे. सगळीकडे धुळा आणि जिथे तिथे खणून ठेवल्यामुळे लोकांना पण त्याचा त्रास सहन करावा लागत आहे. 100% होईल. शक्तिपीठ महामार्गाचं पुनर्रेखांकन आता केगत कुंभवडे इथून तळकट झोळंबे मार्गे डेगवे बांधा अशा अतिसंवेदनशील आणि जैवविविधतेने नटलेल्या भागातून करण्याचं निश्चित झालंय. मात्र या प्रस्तावित मार्गामुळे कोकणातील अमूल्य वनसंपदा आणि दुर्मिळ वन्यजीवांचं अस्तित्व धोक्यात आल्याचं मत सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर जयेंद्र परोळेकर यांनी व्यक्त करत चिंता व्यक्त केली आहे. शक्तिपीठ महामार्गाचं पुनर्रेखांकन आता केगत कुंभवडेतून तळकट झोळंबे मार्गे डेगवे बांधा अशा अतिसंवेदनशील आणि जैवविविधतेने नटलेल्या भागातून करण्याचं निश्चित झालं आहे. मात्र या प्रस्तावित मार्गामुळे कोकणातील अमूल्य वनसंपदा आणि दुर्मिळ वन्यजीवांचं अस्तित्व धोक्यात आल्याचं मत सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर जयेंद्र परोळेकर यांनी व्यक्त करत चिंता व्यक्त केली आहे. डॉक्टर परोळेकर यांनी म्हटलं आहे की ज्या भागातून हा महामार्ग जाणार आहे तिथं असंख्य मोठमोठ्या वृक्षांची बेसुमार तोड केलं जाण्याचं चित्र स्पष्ट दिसत आहे. कालच सरमळे गावात अतिशय दुर्मिळ अशा किंग कोब्रा या सापाचं दर्शन घडलं, तर काही दिवसांपूर्वी तळकड इथंही असाच दुर्मिळ नागराज आढळला होता. ज्या भागात किंग कोब्रासारखी प्रजाती आणि पट्टेरी वाघ, बिबटे, हत्ती, गवे यांसारख्या वन्यजीवांचा वावर आहे तिथं पर्यावरणाचा समतोल बिघडवून महामार्ग बांधणे कितपत शहाणपणाचा आहे असा सवाल त्यांनी उपस्थित केला आहे. किंग कोब्रासारख्या नागराजांचं दर्शन वारंवार घडणं हा निसर्गाचा कोणता संकेत आहे असा प्रश्न विचारत त्यांनी टोला लगावला की अघोरी विद्या आणि भोंदूबाबांच्या मागे लागणाऱ्या सत्ताधाऱ्यांना हे निसर्गाचे आणि ईश्वराचे संकेत कळणार आहेत. महामार्गाच्या निमित्तानं होणारी वृक्षतोड आणि वन्यजीवांच्या अधिवासावर होणारे आक्रमण यामुळे स्थानिक जनतेमध्येही आता संतापाचं वातावरण आहे. पर्यावरणाचा हा ऱ्हास भविष्यात मोठ्या संकटांना निमंत्रण देणारा ठरू शकतो अशी भीती व्यक्त केली जात आहे. राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा विद्यमान खासदार नारायण राणे यांच्या वाढदिवसानिमित्त वैभववाडीत मातीतील निकाली कुस्ती स्पर्धा होणार आहे. देशभरातील नामांकित पैलवान या स्पर्धेत सहभागी होणार आहेत अशी माहिती कुस्ती स्पर्धा आयोजन समितीचे अध्यक्ष भालचंद्र साठे यांनी दिली आहे. संपूर्ण जिल्हाभर सिंधुनायक चषक वगैरे चालू आहेत, पण
या ठिकाणी वैभववाडीमध्ये आणि सिंधुदुर्गामध्येच पहिल्यांदाच नाविन्यपूर्ण असा एक उपक्रम, म्हणजे जी गोष्ट आतापर्यंत सिंधुदुर्ग जिल्ह्यात कुठेही झाली नाही, त्या कुस्त्यांचं मैदान या ठिकाणी वैभववाडीमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि हे मैदान तारीख 11/4/2026 रोजी संध्याकाळी या कुस्त्या 5 वाजल्यापासून ते अगदी संपेपर्यंत रात्री 12-1 कितीही वाजू देत अशा प्रकारचे जवळजवळ या ठिकाणी आपल्याला 70 पैलवान या ठिकाणी येत आहेत. यामध्ये पुरुषांचा सहभाग आहेच, पण या ठिकाणी महिलाही जवळजवळ 10 पैलवान या ठिकाणी येणार आहेत. याच्यात सगळ्यात महत्त्वाचं जो आकर्षण कुस्तीचं आहे की आपल्याला नावाजलेला पैलवान सन्मान्य पैलवान प्रकाश बनकर, ज्याने उपमहाराष्ट्र केसरी आणि इंडियन भारत केसरी असं त्यांनी मारलेली आहे. त्याचबरोबर त्याच्या समोर जो दिल्लीचा पैलवान आहे, पैलवान अमित कुमार, हा दिल्लीचा आहे, तो ऑल इंडिया चॅम्पियन आहे. ही कुस्ती आपल्याला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. याची पारितोषिकं हे आपल्याला जर बघितलं तर ही प्रकाश बनकर आणि पैलवान अमित कुमार या दोघांची कुस्तीचं जवळजवळ बक्षीस हे 1,75,575 एवढ्या रकमेचं आहे. अशा सगळ्या ज्या स्पर्धक आहेत यांनाही त्याच ठिकाणी जो प्रायोजक असेल त्या प्रत्येकाने जे जसं आम्हाला या ठिकाणी प्रायोजकत्व दिलेलं आहे त्याप्रमाणे ती बक्षिसं दिली जातील. आणि जवळजवळ या ठिकाणी जर बघितलं तर आपल्याला 35 निकाली कुस्त्या ह्या त्याच ठिकाणी होतील. या ठिकाणी हे सामन्याचं उद्घाटन करण्यासाठी या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय नितेश राणे साहेब हे संध्याकाळी 4 वाजता या ठिकाणी हजर राहणार आहेत. आणि आपणही सर्वांना आव्हान करतो, वैभववाडीतील जनता हजर असेलच, पण त्याबरोबर जिल्ह्यातल्याही सर्व तमाम क्रीडा रसिकांनी याचा आस्वाद घ्यावा. कारण ही अशा प्रकारची मैदानी सामने हे पहिल्यांदाच सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये होत आहेत. याचा सर्वत्र आम्हाला आनंद आहे. आणि हे सर्व सामने आपल्याला माहिती आहे की सन्मान्य राणेसाहेबांचा 75वा वाढदिवस या ठिकाणी जिल्हाभर साजरा होतोय. त्याचं औचित्य साधूनच या ठिकाणी हे सामने भरवले जात आहेत. या ठिकाणी आपल्याला संपूर्ण जिल्हाभर आपल्याला माहिती आहे की भारतीय जनता पार्टीच्या वतीनं जिल्हाभर संसद कोकण समृद्धी महोत्सव 2026 हा संपूर्ण जिल्हाभर चालू आहे. आणि त्याचंच एक औचित्य म्हणून या कुस्ती स्पर्धा सन्मान्य राणेसाहेबांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी घेण्याचा मानस आहे. या ठिकाणी जवळजवळ 10 महिला पैलवान या ठिकाणी येणार आहेत. त्यांचे 4 ते 5 सामने या ठिकाणी महिलांचेही विशेषतः होणार आहेत. म्हणून महिला भगिनी सुद्धा या ठिकाणी हे सामने पाहण्यासाठी येण्याचा आम्ही आग्रह करतोय. जवळजवळ 35 सामने हे पुरुषांचे होणार आहेत आणि 5 सामने हे महिलांचे होणार आहेत. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे प्रकाश बनकर आणि अमित कुमार दिल्ली यांची असेल. आणि त्याचबरोबर दुसरी कुस्ती जी आहे ती प्रेम जाधव आणि टायसन, याचं बक्षीस आहे 31,000 रुपये. तिसरी कुस्ती आहे पवन शिकादीन, हे 21,000 रुपयाची आहे. चौथी आहे ती अतुल डावरे आणि विनायक येलूर, ही 16,000 रुपयाची आहे. त्याच्या खालोखाल विनायक वास्कर आणि भूमिपुत्र दंदगा ही 15,000 रुपयाची आहे. त्याचबरोबर पैलवान सत्यवान जाधव आणि पैलवान निखिल सिंग ही 11,000 रुपयाची आहे. पैलवान शैलेश पाटील, पैलवान यश खामकर ही 10,000 रुपयाची आहे. एकील पाटील आणि महेश तीर्थकुंडे आहे 14,000 रुपये. शिरगुप्पी ही 10,000 रुपयाची आहे. अशा सर्व आणि बाकी छोट्या छोट्या आहेतच. त्याचबरोबर या ठिकाणी आपल्या तालुक्यातील किंवा जिल्ह्यातील जे आपल्या शाळातून जे काही हे असतील स्पर्धक येतील त्यांनाही तशा प्रकारची संधी, म्हणजे सर्वच आले तर शक्य होणार नाहीत कारण या बाहेरीलच कुस्त्या जवळजवळ आपल्या 40 होत आहेत, पण
आपण एक उदाहरणादाखल म्हणून एक 2-4 पैलवानांना खेळण्याचं आपण संधी देण्याचा मानस आहे. वेंगुर्ले तालुक्यातील उभादांडा समुद्र किनाऱ्यावर 21 फेब्रुवारी रोजी संवर्धित केलेल्या ऑलिव्ह रिडले कासवाच्या 29 घरट्यांपैकी एका घरट्यातून आज बाहेर आलेल्या सुमारे 300 ऑलिव्ह रिडले कासवांच्या पिल्लांना पंचायत समिती सभापती शंकर घारे व उभादांडा सरपंच निलेश चमणकर यांच्या प्रमुख उपस्थितीत समुद्रात सोडण्यात आलं आहे. वेंगुर्ले तालुक्यातील उभादांडा समुद्र किनाऱ्यावर 21 फेब्रुवारी रोजी संवर्धित केलेल्या ऑलिव्ह रिडले कासवाच्या 29 घरट्यांपैकी एका घरट्यातून आज बाहेर आलेल्या सुमारे 300 ऑलिव्ह रिडले कासवांच्या पिल्लांना पंचायत समिती सभापती शंकर घारे व उभादांडा सरपंच निलेश चमणकर यांच्या प्रमुख उपस्थितीत समुद्रात सोडण्यात आलं. उभादांडा येथील समुद्री कासव अंडी उबवणी केंद्राचं कासव मित्र जॅक्सन ब्रिटो व बस्ते ऑफ ब्रिटो गेली अनेक वर्ष ऑलिव्ह रिडले कासवांच्या अंड्यांचं संवर्धन करून ती अंडी उबवून समुद्रात सोडण्याचं प्रामाणिक काम करत आहेत. यावर्षी त्यांनी 21 फेब्रुवारी रोजी संवर्धन केलेल्या ऑलिव्ह रिडले कासवांच्या 39 घरट्यांपैकी एका घरट्यातील सुमारे 300 ऑलिव्ह रिडले कासवाची पिल्लं बाहेर आली. त्यांना समुद्रात सोडण्यात आलं. यावेळी कासव मित्र जॅक्सन ब्रिटो, बस्ते ऑफ ब्रिटो, तुळस येथील प्रथमेश ठुंबरे आदी उपस्थित होते. आज आपण सर्वजण एकत्र आहोत ते उभादांडा ग्रामपंचायत हद्दीतील समुद्र किनारी. या ठिकाणी आज समुद्र कासव अंडी उबवणी केंद्र उभादांडामधील रहिवासी सन्माननीय जॅक्सन ब्रिटो आणि बस्ते ब्रिटो हे गेली अनेक वर्ष कासव मित्र म्हणून काम करत आहेत. गेली अनेक वर्ष कासव या ठिकाणी अंडी घालतात. त्यांचं संवर्धन करून ती अंडी उबवल्यानंतर त्यांची जी पिल्लं आहेत ती समुद्रामध्ये सोडण्याचं एक प्रामाणिक काम हे दोघं या ठिकाणी आज करत आहेत. त्यांचं या ठिकाणी वेंगुर्ले तालुका सभापती म्हणून सर्वप्रथम मनापासून कौतुक करतो. यावर्षी सुद्धा त्यांनी जवळजवळ 39 घरटी या ठिकाणी त्याचं संवर्धन केलेलं होतं. त्यांच्या म्हणण्यानुसार 39 घरटी या ठिकाणी होती आणि त्याचं संवर्धन आपण या ठिकाणी त्यांच्या या उबवणी केंद्रामध्ये त्यांनी केलेलं आहे. त्याच्यापैकी पहिली जे हे आहे अंडी आहे त्यांनी ती उबवलेली आहे. जवळजवळ मला वाटतं 55 ते 60 दिवसाचा कालावधी त्यासाठी लागतो. म्हणजे 21 फेब्रुवारी रोजी त्यांनी ही कासवाचं घरटी ठेवलेली होती आणि आज त्यामधून पहिली पिल्लं त्या ठिकाणी बाहेर पडली आणि त्याचं ती जी बाहेर पडलेली पिल्लं आहे ती आपण आज समुद्र किनारी सोडलेली आहे. त्याच्या माझ्या समवेत आज आमच्या उभादांडा गावचे प्रथम नागरिक सन्माननीय निलेश चमणकर साहेब आहेत, ब्रिटो आहेत, माझे सहकारी प्रथमेश ठुंबरे आहेत. यांच्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये आपण आज ही उबवणी जी सुमारे 200 पिल्लं आपण ऑलिव्ह रिडले जातीची जी आपण समुद्रामध्ये सोडलेली आहेत. खरं म्हणजे अतिशय चांगलं काम या ठिकाणी करतायत ते ब्रिटो बंधू. शासनाच्या वतीनं समुद्रातील या कासवांना त्याचं संवर्धन व्हावं, त्यांचं रक्षण व्हावं याच्या अनेक उपक्रम. बारामती पोटनिवडणुकीत काँग्रेसनं माघार घेतली आहे. या संदर्भात हर्षवर्धन सपकाळ काय म्हणाले पाहूयात. 2 निवडणुका पोटनिवडणुका महाराष्ट्रात आहे आणि बारामती या ठिकाणची निवडणूक ही असल्यामुळे सर्वांचं लक्ष त्याच्याकडे लागलंय. महाराष्ट्रातच नव्हे तर भारतात देखील या पोटनिवडणुकीची चर्चा आहे. एक वैचारिक भूमिका म्हणून काँग्रेस पक्षाने त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाशी असणारा विरोध, भारतीय जनता पक्ष लोकशाही विरोधात, संविधान विरोधात जे कार्यरत आहे त्याचा विरोध हा करत असताना आणि सोबतीला निवडणूक आयोग हा देखील भारतीय जनता पक्षाची बी टीम झालेली आहे आणि फ्री अँड फेअर इलेक्शन हे होत नाही, तर दुसरीकडे राजकीय दृष्टिकोनातून देखील वैचारिक लढाई निवडणुकीच्या अनुषंगानं ही लढू दिला जात नाही. या बाबीच्या पार्श्वभूमीवर बारामती या ठिकाणी आम्ही निवडणुकीत अर्ज भरलेला होता. केवळ बारामतीतच नव्हे तर भारतातला भाजपच्या विरोधातील सर्वात मोठा राजकीय विरोधी पक्ष या नात्याने बारामती आणि राऊरी या दोन्ही ठिकाणी जर आमचे मित्रपक्ष निवडणूक लढत नसतील तर आम्ही ती निवडणूक लढवणार आहोत, लढवण्यास तयार आहोत. अशा प्रकारची भूमिका ही 15 मार्च रोजी आम्ही घेतली आणि याच भूमिकेच्या अनुषंगाने आम्ही आमचा अर्ज दाखल केलेला आहे. आकाश मोरे हे आमचे काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार म्हणून त्यांची निवड झालेली आहे. त्यांनी अर्ज देखील भरलेला आहे. एकूण 6 अर्ज आले. बारामतीच्या शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी काँग्रेसचं आमचं कार्यालय आहे. आमचे कार्यकर्ते या क्षणालाही त्या ठिकाणी तिथे बसलेले आहेत आणि बारामतीत या ठिकाणी देखील काँग्रेस हा आपला कार्यकर्ता आणि विचार टिकून ठेवण्याच्या अनुषंगानं कार्यरत असताना या
निवडणुकीमध्ये 6 तारखेला आम्ही अर्ज भरला, 7ला त्याची छाननी झाली आणि काल 8 पासून या निवडणुकीच्या संदर्भात आमच्या उमेदवारांनी डोर टू डोर आणि सगळी प्रचार यंत्रणा ही कार्यान्वित करण्याच्या अनुषंगानं आढावा आणि डोर टू डोर व्हिजिट सुरू केलेला असतानाच एकंदरीत अजित पवार हे महाराष्ट्राचे एक मोठे नेते होतेच आणि त्यांचं अपघाती निधन हे महाराष्ट्राच्या मनाला आणि सर्वांच्या मनाला चटका लावून देणारं आहे आणि त्यांच्या मृत्यू पश्चात होणारी निवडणूक असल्या कारणाने या संदर्भामध्ये काँग्रेस पक्षाने या सर्व भावनिक भूमिकेला साथ देत असताना सोबतीला अजित पवार आणि काँग्रेस यांचं जे अलायन्स होतं, दीर्घकाळ काँग्रेस सोबत सत्तेत होते, विरोधी पक्षातही होते, किंबहुना अजितदादा हे पहिल्या त्यांच्या निवडणुका काही निवडणुका हे काँग्रेस पक्षाच्या पंजाब चिन्हावरच लढले. या सर्व गोष्टींची आठवण करून देत असताना, नातं सांगत असताना, त्याची सौगात देत असताना या निवडणुकीमध्ये काँग्रेसने उभे राहू नये अशा प्रकारची विनंती आणि अशा प्रकारचा एक आग्रह हा आम्हाला प्रामुख्यानं हा राष्ट्रवादी अजित पवार पक्षाच्या वतीने करण्यात आला. ज्या उपमुख्यमंत्री आहेत सुनेत्राताई पवार यांनी या संदर्भामध्ये 5 तारखेला जरूर फोन केला होता, मात्र तेव्हा पक्षाचा निर्णय हा झालेला होता. त्यानंतर काल देखील त्यांनी एक विनंती करणारा आणि यामध्ये काँग्रेस पक्षाने अजितदादांशी असणारं त्यांचं जे नातं आहे आणि त्यांच्या नेत्यांशी असणारे संबंध जे आहे त्या पक्षाशी असणाऱ्या नात्याच्या अनुषंगानं विड्रॉल घ्या अशा प्रकारची कालही देखील त्यांनी ती भावना आणि विनंती व्यक्त केली होती. आज देखील त्यांनी पुन्हा एकदा संपर्क साधत असताना त्याच प्रकारची भावना ही व्यक्त केली. त्यासोबतच अजित पवार राष्ट्रवादी पक्षाचे विविध जे नेते आहेत यांनी प्रत्यक्ष भेटीला वेळ मागितला. काही त्यांचं एक शिष्टमंडळ भेटीला देखील आलं. त्यामध्ये त्यांचे ज्येष्ठ नेते महाराष्ट्राचे माजी उपमुख्यमंत्री छगनरावजी भुजबळ साहेब यांनी देखील फोन करून फार कळकळीने त्यांनी बोलत असताना या निवडणुकीपुरतं थांबलं पाहिजे ही विनंती छगन भुजबळ साहेबांनी केली. त्यासोबतच त्यांच्या पक्षाचे जे दुसरे एक नेते आहेत ते प्रत्यक्ष आले नाही, मात्र श्री धनंजय मुंडे यांनी देखील तशा प्रकारे फोन करून विनंती केली आणि मकरंदाबा पाटील हे मदत व पुनर्वसन विभागाचे जे मंत्री आहेत तेही या सगळं भूमिकेला आणि या भूमिकेला मदत म्हणून ते त्यांच्या निवडक काही आमदारांच्या सोबत थेट काँग्रेसच्या कार्यालयामध्ये त्यांनी येण्याच्या करता वेळ मागितली आणि इथे येऊन त्यांनी देखील हीच विनंती काँग्रेस पक्षाकडे आमच्याकडे केली. या सोबतच आमचे जे विविध नेते आहेत महाराष्ट्रातले या सर्व विविध नेत्यांपर्यंत देखील राष्ट्रवादी काँग्रेसच्या सर्व त्यांच्या नेत्यांनी आमच्या नेत्यांशी देखील संपर्क हा साधला आणि आज सकाळपासून जेव्हा आमचे मित्रपक्ष असणारे रोहितदादा पवार हे आज सकाळी भल्या पहाटे सकाळीच ते आले आणि सकाळी येऊन त्यांनी आमच्या पक्षासोबत असणारी बांधिलकी पुढे अशा स्वरूपामध्ये नेण्याची भूमिका जी आहे ती अधोरेखित करतानाच या निवडणुकीमध्ये अजितदादांकरता कुठेतरी सहकार्याची भूमिका ही तुमची असू द्यात ही त्यांनी भावना व्यक्त केली. बारामतीकरांना देखील हे मत आम्ही श्रद्धांजली म्हणून बारामतीकरांना मागत आहोत अशा प्रकारचा त्यांची भूमिका असल्याचं देखील त्यांनी सांगितलं. आणि सोबतीला जो काँग्रेस पक्षाने अजितदादांच्या अपघाताच्या संदर्भात घेतलेली जी भूमिका आहे त्या भूमिकेचं त्यांनी तंतोतंत समर्थन केलं आणि काँग्रेसने घेतलेली जी भूमिका आहे ती अत्यंत योग्य आहे. नव्हे तर कर्नाटक सरकारने त्या ठिकाणच्या काँग्रेस नेत्यांनी हा गुन्हा दाखल होण्याकरता केलेल्या मदतीच्या संदर्भात त्यांनी आभार व्यक्त केले. अजित पवारांचे सुपुत्र पार्थ पवार यांनी आज राज्यसभा सदस्यत्वाची शपथ घेतली आहे. पाहूयात. महाराष्ट्र श्री पार्थ अजित पवार. I, Parth Ajit Pawar, having been elected a member of the Council of States, do swear in the name of God that I will bear true faith and allegiance to the Constitution of India as by law established, that I will uphold the sovereignty and integrity of India, that I will faithfully discharge the duty upon which I am about to enter.
मालवण समोरील समुद्रात गोवा व देवगड येथील LED मासेमारी नौकांवरती सिंधुदुर्ग मत्स्य विभागानं धडक कारवाई केली असून नौका ताब्यात घेतल्या आहेत. मालवण समुद्रात संयुक्त गस्तीत LED मासेमारी करणाऱ्या 2 नौका जप्त करण्यात आल्यामुळे अवैध LED मासेमारी विरुद्ध विभागाची कठोर भूमिका पुन्हा एकदा स्पष्ट झाली आहे. मागील आठवड्यात देखील गोवा आणि रत्नागिरी येथील नौकांवरती कारवाई करण्यात आली आहे. सध्याच्या हंगामात LED मासेमारी विरुद्धची 10वी मोठी यशस्वी कारवाई आहे. रत्नागिरी कोल्हापूर मार्गावरील दख्खन ते आंबा घाट दरम्यान गाडी अडवून चाकूचा धाक दाखवत आणि मारहाण करून 25,000 रुपये लुटणाऱ्या टोळीचा देवरुख पोलिसांनी पर्दाफाश केलाय. पोलिसांनी अवघ्या 2 तासात 5 आरोपींना जेरबंद केलं असून फरार असलेल्या 3 जणांचा कसून शोध सुरू आहे. फिर्यादीनं साखरपा पोलीस दूरक्षेत्रात धाव घेऊन तक्रार दिल्यानंतर घटनेचं गांभीर्य ओळखून पोलिसांनी तातडीने तपासचक्र फिरवलं. 9 एप्रिल 2026 रोजी देवरुख पोलीस ठाण्यात 8 आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. तांत्रिक विश्लेषण आणि गोपनीय माहितीच्या आधारे पोलिसांनी 5 जणांना तात्काळ अटक केली. ही कारवाई रत्नागिरीचे पोलीस अधीक्षक नितीन बगाटे, अपर पोलीस अधीक्षक BB महामुनी, लांजा उपविभागीय पोलीस अधिकारी सुरेश कदम यांच्या मार्गदर्शनाखाली देवरुखचे पोलीस निरीक्षक उदय झावरे, पोलीस उपनिरीक्षक प्रमोद वागाटे आणि त्यांच्या पथकानं केली. या पथकात शांताराम पेंदेरे, प्रशांत मसूरकर, सचिन कामेरकर, नितीन जाधव, प्रशांत साळुंके, अमर सुतार आणि महिला पोलीस कॉन्स्टेबल रेश्मा चव्हाण यांचा समावेश होता. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. शक्तीपीठमुळे कोकणातील अमूल्य वनसंपदा, दुर्मिळ वन्यजीवांचं अस्तित्व धोक्यात. बारामती पोटनिवडणुकीत काँग्रेसची माघार. आणि मालवण समुद्रात LED नौकांवर धडक कारवाई. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.